Today we are learning the poem Song of the Open Road. This poem is written by American poet Walt Whitman, that he says in this poem that each and every man is free to behave, free to work, free to develop. That we all know that he is very famous poet and that he believes on the democracy, he believes on the freedom, that he started to write the poems free verse, there is no rhyme, no rhythm, and this poem is also an example of the free verse. There are no rhyming words and nothing. So that now we are going to see what does the poet say in this poem. In the first stanza the poet says, "Afoot and light-hearted I take to the open road, healthy, free, the world before me." That what does he say in the beginning line? That he says that I am walking on the road, that afoot and light-hearted, that my heart is happy, light-hearted, मी आनंदानं I take to the open road, मी रस्त्यानं चालत आहे, आनंदानं चालत आहे, हेल्दी, फ्री, the world before me, आणि एवढं सगळं जग माझ्या समोर आहे, आनंदी जग आहे. I am free to walk wherever I want to go, I can go. मला जिथं जायचं आहे तिथं जायला मी मोकळा आहे. That my heart is light, my heart is free. The long brown path before me, leading wherever I choose. एवढं सगळं माझं जीवन आहे. It means that एवढा सगळा रोड आहे माझ्या समोर. Long brown path before me, एवढा सगळा मोठा रस्ता आहे. That and it will lead me wherever I choose, wherever I want to go, I am free to go. जिथं जायचंय तिथं मी जाईन. That my life I want to lead. माझं जीवन आहे, मी ठरवेन how to behave, what to do, and that in this life I can do whatever I want to do. It means that the long brown path before me leading wherever I choose. आणि म्हणून जिथं जायचंय तिथं जायला मी अगदी मोकळा आहे. So that I am free and so light-hearted, joyful-hearted. I am walking on the road. That is, I am healthy, I am free to walk wherever, that the whole life is before me, the whole road is before me, that the long brown path before me, and I am free to walk and free to go. आणि म्हणून मला जिथं जायचंय तिथं मी जाऊ शकतो. In the second stanza he says, "Henceforth I ask not good fortune, I myself am good fortune." Henceforth means so, म्हणून I ask not good fortune, म्हणून मी कोणाची अपेक्षा करत नाही, कोणाकडं नशीब मी मागत नाही. I myself am good fortune. अरे I am capable for making my good fortune. माझं नशीब घडवायला मी समर्थ आहे. That henceforth I whimper no more. आणि म्हणून मी कधी माझ्या आयुष्यात कुजबूज करत नाही, कधी कुरकुर करत नाही. whimper no more, postpone no more, need nothing. मी कुठलं काम पोस्टपोन करत नाही, कधी कुरकुर करत नाही, मला कोणाची गरज पण नाही. दॅट आय एम कॅपेबल ऑफ डुईंग ऑल माय ड्युटीज बिकॉज आय एम फ्री टू डू, फ्री टू थिंक, फ्री टू वॉक. सो आय वॉक ऑन द रोड लाईट-हार्टेड. डन विथ इंडोर कंप्लेंट्स, लायब्ररीज, क्युरियल्स, क्रिटिसिझम्स. सो दॅट डन विथ इंडोर कंप्लेंट्स, करू द्या त्यांना काय तक्रारी करायचे आहेत ते, भरू द्या त्यांच्या लायब्ररीज तक्रारीच्या. देन देअर आर सो मेनी क्युरल्स, कितीही डेस्टिनी असू द्यात, कितीही क्रिटिसिझम असू द्यात. दॅट स्ट्रॉंग अँड कंटेंट आय ट्रॅव्हल द ओपन रोड. आणि म्हणून दॅट आय एम सो कॅपेबल, आय एम सो स्ट्रॉंग, मी अगदी समाधानी आहे. आय ट्रॅव्हल द ओपन रोड. आणि दॅट आय कॅन ट्रॅव्हल बाय माय वे ऑफ लाईफ. आय एम फ्री टू थिंक, फ्री टू गो, फ्री टू वॉक.
सो दॅट स्ट्रॉंग अँड कंटेंट आय ट्रॅव्हल द ओपन रोड. आणि म्हणून मी समाधानानं या रस्त्यावर चालतो, मी समाधानानं माझं जीवन जगतो. सो देर इज आय विल नेव्हर आस्क एनीवन टू हेल्प मी. आय विल नॉट प्रे एनीवन फॉर माय गुड फॉर्च्यून. आय कॅन मेक माय गुड फॉर्च्यून ना. आय एम कॅपेबल. सो why should I postpone and why should I whimper? There's nothing, though there are so many complaints. Make them to fill the libraries of complaints, that there are so many quarrels, criticisms, but I don't care of it, that I am content. Let them to think. So in the third stanza he says, the earth that is sufficient, I do not want the constellations any nearer. That the world is sufficient, the earth that sufficient. ही पृथ्वी मला सगळं काही देण्यासाठी सफिशियंट आहे. आय डू नॉट वॉन्ट द कन्स्टॅन्सियस एनी नियरर. आणि मला इथं कशाचीही गरज नाही. आय डू नॉट ॲक्सेप्ट एनी डेस्टिनी. आय डोंट लाईक दोज पीपल हू परस्वेड माय माइंड. मला असे लोक नको आहेत की जे माझं मन परिवर्तित करतील. आय नो दे आर व्हेरी वेल व्हेरेवर दे आर. आणि म्हणून मला माहीत आहे की दे आर व्हेरी वेल व्हेरेवर दे आर. ते खूप चांगले आहेत. ते जिथं आहेत तिथंच असू द्यात. दे शूड नॉट कम इन माय लाईफ फॉर परसुवेडिंग माय लाईफ. आय विल नॉट बिलीव्ह एनी डेस्टिनी. मी कुठल्या दैवावर विश्वास ठेवत नाही. आय डू नॉट वॉन्ट द डेस्टिनी एनी नियरर. आणि म्हणून माझ्या आयुष्यामध्ये कुणी माझं दैव नसीब घडवण्यासाठी येऊ नये. आय नो दे आर व्हेरी वेल व्हेअर दे आर. मला माहीत आहे ते किती शाणे आहेत. ते जिथं आहेत तिथंच त्यांना राहू द्यात. आय नो दे सफिस फॉर दोज हू बिलॉंग टू देम. आय नो दे सफिस फॉर दोज. दे आर इनफ. बस झालं. ते जेवढं आहे तेवढं त्यांना तिथंच राहू द्या. फॉर दोज हू बिलॉंग टू देम. जे त्यांच्या मालकीचं आहेत त्यांनाच राहू द्या. दे आर व्हेरी गुड. दे शूड नॉट इंटरफिअर इन माय लाईफ. आय एम फ्री टू थिंक. आय एम फ्री टू बिल्ड. आय एम फ्री टू वॉक. आय एम फ्री टू मेक माय फॉर्च्यून. आय एम फ्री टू डेव्हलप माय सेल्फ. एनीवन शुड नॉट कम इन माय लाईफ फॉर परसुएडिंग मी, for making my destiny. I am capable and I am free. In the last stanza he says that still, that the last stanza is very different, friends, from all other three stanzas. That in three stanza he says that I am free to do all, but thou also in the last stanza he says, still here I carry my old delicious burdens. आणि म्हणून तरीसुद्धा मित्रांनो, मी कितीही फ्री असलो तरी माझ्या डोक्यावर बरेचसे बर्डन्स आहेत. माझे जुने ओझे आहेत. माझे जुने प्रॉब्लेम्स आहेत. ओल्ड आय कॅरी ओल्ड बर्डन्स ऑन माय हेड. आय कॅरी देम मेन अँड वुमेन. आय कॅरी देम विथ व्हेरेवर आय गो. दॅट आय कॅरी ऑल द मेन अँड वुमेन देअर प्रॉब्लेम्स. आय कॅरी देम व्हेरेवर आय गो. मी जिथं जाईन तिथं मी ते सगळं माझ्या डोक्यावर ओझं मी वाहत जातो. दॅट आय स्वेअर इट इज इम्पॉसिबल. आणि म्हणून मी शपथ घेऊन सांगतो, इट इज इम्पॉसिबल फॉर मी टू गेट रीड ऑफ देम. आणि म्हणून मी अगदी शपथ घेऊन सांगतो की ह्याच्यापासून मला मुक्ती मिळणार नाही. देर आर सो मेनी बर्डन्स ऑन माय माइंड. आय विल कॅरी. आय एम कॅपेबल टू कॅरी, बट आय एम फ्री टू लिव्ह. I am filled with them and I will fill them in return. आणि म्हणून ते बर्डन माझ्यामध्ये आहेत. मी त्या बर्डनांना पुरून उरणारा आहे. आय विल फिनिश ऑल द बर्डन्स. दॅट बर्डन्स आर इन मी. प्रॉब्लेम्स आर विथ मी. देर इज नो, बट आय एम कॅपेबल टू सॉल्व आउट माय प्रॉब्लेम्स. व्हाय आर यू थिंकिंग? सो एनीवन शुड नॉट कम इन माय लाईफ. आय एम फ्री टू वॉक light-hearted. I walk on the road. I will go on the road wherever I want to go. I will develop my destiny and anyone should not interfere in my life. I will never whimper in my life.
for my destiny. I will never postpone anything, though there are so many complaints and so many that the problems they will create. I will not care. I am so content, that I am so satisfied that I travel on the road, that the whole earth is mine, and that I can do, I can go wherever I want to go. There are some people who that tries to make the destiny, who tries to persuade my mind, but they should not come in my life for persuading me, because I know how clever they are, that I know that they are very good where they are, they should live. But though I am capable, thou also, friends, there are so many burdens on my head, and I have to carry all the burdens, and I live with those burdens. But I am capable, that I swear it is impossible for me to get rid of them. आणि म्हणून शेवटी मी सांगतो की अशा बर्डनापासून मुक्ती मिळणं मला अगदी अशक्य आहे. आय एम फिल्ड विथ देम, माझ्यामध्ये ते आहेत, अँड आय विल फिल देम इन रिटर्न. मी त्याला पुरून उरणार आहे. सो डोंट केअर ऑफ माय बर्डन्स. सो this is the summary of the poem which is written by Walt Whitman. If you like this poem, please share, like, and that subscribe the channel. Thanks.